सारे कंपनीज चे पनीर आम्हाला आता भूक लागली आहे. सगळं आम्ही तुम्हाला एक्सप्लेन करतोय बट आम्हाला आता खाऊ वाटायला लागलंय सगळं. त्या चक्कर मध्ये जास्त शॉपिंग होणार आहे. विल ट्राय टू कंट्रोल. नमस्कार. सो आज आलेलो आहोत आपण इंडियन ग्रोसरी स्टोअरला. त्याचं नाव आहे पूजा ग्रोसर. सो लेट्स सी आज आपण काय काय बघणार आहोत आतमध्ये. स्नॅक्स आहेत, शेंगदाणे, नमकीन, चिप, फरसाण. खिलू पर पाऊंड प्राइस दिली आहे $5, 400 rupees पर हाफ kg. नमकीन, समोसा, आलू भुजिया, चना, जे हॉट चिप्स मध्ये जनरली असतात ते मला आय थिंक सगळे चिप्स. गाठी फरसाण भाजी सेक्शन आहे. वांगे 150 rupees पर हाफ kg. पार्ले पण आहेत, तोडके, बीन्स, गवार, शिमला मिर्च. मटकी पण आहे तिथं, तोंडली, भेंडी, हरभरा. जनरली मिरची कुठे मिळत नाही बाकी स्टोअर्समध्ये. सो ग्रीन चिली नेहमी म्हणजे इंडियन स्टोअरमधूनच घेतो आम्ही. लॉकी, कोबी, पान, खायचं पान. नमक सुद्धा आहे इथे $2. जरा जास्तच महाग वाटतं. इकडे 40 rupees मिळतं हे $2 दीडशे. कांदे इथे असे एवढे मोठे मिळतात. आणि इंटरेस्टिंगली नारळ पण मिळतात. सो आलं जे आहे जनरली बाकीच्या कोणत्या स्टोअरमध्ये मिळत नाही. जिथे कुठे ते एकतर पेस्ट मिळती तर इंडियन स्टोअरमध्येच प्रेफर करतो आम्ही. इथनंच आलं नेतो. ऊस पण आहे, इंटरेस्टिंगली ऊस पण आहे इथे. जनरली आपल्याला शेतात जावं लागतं ऊस आणण्यासाठी. चिंच पण आहे. सो इथे हा पूर्ण भाजी सेक्शन आपला झालेला आहे. आता पुढे आपण जाऊया ग्रोसरी बघूया अमेरिकेत काय काय मिळत आहे इंडियन ग्रोसरीज. लेट्स गो. फालुदा आणि खूप सारे रेडीबा सिरप हे सगळे आहेत. हॉर्लिक, बॉनविटा, नेसकॉफी, ग्रीन टी जनरली तुम्हाला कोणत्याही स्टोअरमध्ये मिळतील. चहा इथे कुठे मिळणार नाही. जे आपले जे ब्रँड आहेत रेड लेबल, ताजमहल, जनरली इंडियन स्टोअरमध्येच मिळतील. सो इथनं प्रेफर करतो आम्ही. तर बत्ताशे पण आहेत. $5 500 grams आहे. 350 ला चिक्की, $5 for $1 आहे. म्हणजे हे $75 मसाला, लाहोरी चिकन मसाला, हे खडे मसाले. ओके, इथे पाणीपुरी मसाला वगैरे पण आहे. गोबी मंचुरियन, मेक्सिकन ऑल. इथे रेडी टू ईट वाले कढी पकोडा, त्यानंतर बिर्याणी, पीस पुलाव, पावभाजी असे सगळे आहेत. ते रेडी टू कूकवाले समोसाचे असे छोटे पॅकेट आहेत. समोसा जर इफ यू आर फॅन ऑफ समोसा. गुळ सेक्शन जवळ आहे. तूप पण आहे इथे. हे अमूल तूप पण आहे. इथे सगळे रेडी टू कुक वाले जे आहेत, ढोकळा, इडली, ऑल हे चितळे ब्रँडचं आहे. गेट्स आहे, अगेन गेट्स, गुलाबजामुन. ओके, घी बद्दल आता मेघाने सांगितलं आणि मग बाकीचे जे ऑइल्स आपण युजली इंडियामध्ये वापरतो ती सनफ्लॉवर ऑइल असेल ते ऑइल्स इथं मिळतात. आणि मग पॅराशूट ऑइल पण इथंच आहे. ऑइलचं पूर्ण सेक्शन आहे. ओके, व्हिडिओ बनवायच्या नादामध्ये आमची शॉपिंग राहिली आहे. सो आम्ही मध्ये मध्ये कंटिन्यू करूच. सध्या आम्ही आलेलो आहे इथे. खूप सारे प्रकारचे चिप्स, जे चिप्स आपण इंडियामध्ये पण नाही खात, एवढ्या सारे प्रकारचे चिप्स, खाकरा, स्नॅक्स बेसिकली सगळ्या प्रकारचे इथं आहेत. खाकराचे खूप सारे प्रकार आहेत इथे. इकडे रस, थाली, सगळं चहासोबत सकाळी खाण्याचं. खारीचे प्रकार आहेत हे सगळे आत्तापर्यंत. आणि रसचे, टोस्टचे. इथून पुढे बिस्किट्स आणि कुकीज चालू होत आहेत. वेगवेगळ्या ब्रँडचे
बिस्किट्स अँड कुकीज जे इंडियामध्ये मिळतात आणि बेकरी बिस्किट्स पण आहे. पार्ले जी हे इंडियामध्ये साधारण 100-120 ला आहे, इथे 300-350 ला आहे, $4 ला आहे. क्रॅक जॅक, हाइड अँड सीक, बर्बन, 50-50, मिल्क बिकीज, मारी गोल्ड, एव्हरीथिंग. आणि ही आय स्टील स्नॅक इथे खूप सारे लोणचे. मी इथे खूप सारे लोणचे बघितले जे आपल्या इंडियामध्ये पण मिळत नाही. खूप सारे आहेत, पूर्ण हा सेक्शन आहे लोणच्यांचा. हळदी लोणचं, जिंजर, चिली, खूप सारे पिकल्स आहेत जे आपल्याला इंडियामध्ये पण नाही भेटत. तिथून जे पिकल्स आणि चटणीचा जो सेक्शन चालू झाला तो साधारण इथंपर्यंत. जिंजर गार्लिक पेस्ट आणि खूप सारे सॉसेस जे आपण इंडियामध्ये यूज करतो. लेफ्ट साईडला सगळे रेडी टू मेक पापड आणि तळायचे जे पदार्थ आहेत ते सगळे इथं आहेत. ऑलमोस्ट लास्ट सेक्शन आहे बेसन, त्यानंतर गेहू आटा. इथे खूप सारे फ्लॉर आहेत, खूप सारे पीस आहेत जे आपण इडली रवा आहे, रागी फ्लॉर, पापडाचं, मूंगचं पीठ. बेसिकली खूप सारे पीठ इथं मिळतात रेडीमेड, जे आपल्याला स्वतः डाळ आणून त्याचं पीठ बनवून घ्यावं लागतं. ते अशा सगळ्या डाळींची पीठं इथं रेडीमेड मिळतात. इथे तूर डाळ, चणा डाळ, चिली बीन, सगळ्या डाळी आहे तिथे. राईस, बासमती राईस, और सगळे इडली राईस. आम्ही हा घेतो बासमती राईस. रॉयल का खूप साऱ्या प्रकारचे राईस इथं मिळतात. सोना मसुरी, स्वाद पुनी. ओ, इथे देवघर पण ठेवले. ओ, वरती देवघर विकायला. वा, हाईट वाईज देवघर आहे. थोडस गोल्डन ब्राउन स्टाईल देवघर आहे. जनरली इथे येताना असं सांगतात की भांडे इंडियातून घेऊन येत जा, कारण की इथे तुम्ही बघताल कुकर इथे पण मिळतात. जे काही युटेन्सिल्स आपल्याला इथे मिळतात पण हे थोडेसे जास्त महाग आहे. लाईक $33 एवढा हा आहे 3 लिटरचा. आपल्याकडे येऊन स्वस्त मिळतो. सो जे काही भांडे आणतात कुकर किंवा कढई ते इंडियातून आणणं प्रेफर करा. फ्रोझन फूड सेक्शन आहे रेडी टू ईट वालं. समोसा, त्यानंतर टिक्की, कचोरी, आळूवडी, त्यानंतर हा स्वीट्स वाला सेक्शन, रसमलाई, सगळं रेडी टू ईट वालं. श्रीखंड अँड आईस्क्रीम सेक्शन. वाडीलालचं आईस्क्रीम या सब्जी आहेत रेडी टू ईट. करी, दाल मसाला किंवा आलू मटर हे सगळे इथे आहेत. रोटी, चपाती, फुलका, सगळे प्रकारचे चपाती आहेत रेडीवाले. पराठा, ऑल पराठा, आलू पराठा, पुदिना पराठा, खूप सारे पराठाचे प्रकार आहेत. त्यानंतर हे फ्रोझन व्हेजिटेबल्स आहेत. हे थोडंफार लहान लहान भांडी सेक्शन आहे. पोळपाट किंवा छोटी छोटी भांडी आहेत. वाट्या, ग्लास आणि एव्हरीथिंग इज आहे. वरती पंजाबी ढाब्यांवर जशी खाट असते तशी खाट आहे इथं विकायला. इथे सगळे कोल्ड ड्रिंक्स, दही आणि पुढे काही मिल्क्स ठेवलेले आहेत जे रेग्युलर स्टोअर्समध्ये पण मिळतात. फ्रुटी आहे, सारे मँगो लिचीचे ड्रिंक्स आहेत. अमूल बटर्स, चीज, पनीर, खूप साऱ्या कंपनीजचे पनीर आहेत. खूप सारे फ्रेश स्वीट्स आहेत जे तिकडे फ्रोझन होते ते फ्रेश आहेत इथं. नान, चपाती, हे सगळे सेक्शन. सो हे बेसिकली सगळं फक्त थोडे गरम करून असे वाले. आम्हाला आता भूक लागली आहे त्यामुळं हे सगळं आम्ही तुम्हाला एक्सप्लेन करतोय, बट आम्हाला आता खाऊ वाटायला लागलं आहे सगळं. आणि त्या चक्करमध्ये जास्त शॉपिंग होणार आहे असं वाटायला लागलं आहे. ऑलरेडी कार्ट बरीच भरली आहे, बट होणार आहे आता जास्त बहुतेक. विल ट्राय टू कंट्रोल. हे पूजेचे साहित्य आहेत सगळे, बघू शकतो.
त्यानंतर इथे कॉस्मेटिक्स जे इंडियाचे सगळे पतंजली पण आहेत, थोडंसं अमेरिकेत मिळतं म्हणून कम्पेअर टू इंडिया इथे प्राईस जास्तच असणार आहे, बिकॉज ते अवेलेबल करून देतात इथे. त्यानंतर लक्स साबण, संतूर साबण, हा जो संतूर साबण आहे हा $2 एक आहे. टूथपेस्ट इंडियामधले सगळे आपल्याला दॅट रिमाइंड्स मी मेसवॉक घ्यायचं होतं, सो लेट्स बाय मेसवॉक. अगेन पूजेचं थोडं साहित्य आहे, देवांच्या मूर्ती आहेत इथे, उदबत्ती आहेत सगळ्या, अगरबत्ती. इथे हाजमोला पण आहे, हे $3 एक आहे, डेरी मिल्क $5 एवढी ही डेरी मिल्क आहे. टिकली पण आहे आणि इंटरेस्टिंग आहे ते जिलेबी पण फ्रेशली मेड जिलेबी. सो इथे फ्रेश समोसा, आलू टिक्की हे पण आहे. खूप सारी शॉपिंग झालेली आहे आणि थोड्या सगळ्या शॉपिंग नंतर आम्ही गरम गरम समोसे घेतलेले आहेत खायला. खूप भूक लागली आहे, खूप हार्ड होतं स्वतःला थांबवणं काहीतरी घेण्यापासून. जे यु नो जेव्हा तुम्ही भुकलेले असता तेव्हा तुम्ही न लागणाऱ्या गोष्टी पण घ्यायला सुरुवात करता, तर आम्ही थांबवलो स्वतःला कसं बसं आणि शेवटी खायला पण घेतलेलं आहे स्वतःसाठी. सो आता लंच कुठं होईल त्याच्यावर आहे, बट यु नो अंटिल नेक्स्ट टाइम. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. कोणती गोष्ट नवीन वाटली, वेगळी वाटली ते आम्हाला सांगा कॉमेंट्समध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग, बाय.